हाय फ्रेंड्स, वैशालीज किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे। तर इथे ह्या आहेत आवऱ्याच्या शेंगा, म्हणजेच इकडे मुंबईला याला पावटा पण म्हणतात। तर या आवऱ्याच्या शेंगामधल्या ज्या बिया असतात त्यापासून मी हा ठेचा बनवणार आहे। तर या ठेचा बनवण्यासाठी लागणारं साहित्य मी इथे घेतलेलं आहे। 1 कपभर मी ह्या आवऱ्याच्या शेंगाच्या बिया घेतल्यात किंवा पावटा घेतलाय आणि त्याच प्रमाणामध्ये मी अर्धा कप शेंगदाणे घेतलेत। 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, जवळपास 10-12 असतील, आणि कोथिंबीर। तर सुरुवातीला काय करायचं आहे, आपल्याला हा पावटा, शेंगदाणे आणि हिरवी मिरची व्यवस्थित आपल्याला तव्यावरती भाजून घ्यायची आहे। तवा इथे छान गरम झालाय। शक्यतो आपल्याला ह्या आवऱ्याच्या बिया ज्या आहेत त्या कवळ्या घ्यायच्या आहेत। व्यवस्थित त्याला परतून घेते। बघू शकताय छान भाजलेत ह्या बिया, काढून घेते। आता शेंगदाणे भाजून घेऊयात। शेंगदाणे पण छान भाजलेत। इथे मी मिरच्या पण भाजून घेतलेल्या आहेत। यामध्येच आपण हा लसूण पण थोडासा परतून घेऊयात। तर या ठेच्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण इथे भाजून घेतलेलं आहे। तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बारीक करून घेणार आहे, किंवा तुम्ही तव्यावरतीच त्याला थोडंसं ठेचून पण करू शकता, पण मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे। तर यामध्ये मी टाकणार आहे मीठ, त्यानंतर ही कोथिंबीर। तर इथे मी हे टोमॅटो भाजून घेतलेला, यातला अर्धा टोमॅटो मी वापरणार आहे ठेच्यामध्ये। हे बघा, तर आता यामध्ये मी हे टोमॅटो पण टाकलेला आहे। हे आता मी मिक्सरला फिरवून घेते। तर बघू शकता बऱ्यापैकी असं फाईन पेस्ट झालं आहे। पाणी वगैरे यामध्ये टाकायचं नाही आहे, टोमॅटो टाकलं होतं त्यामुळं त्या टोमॅटोमध्ये असलेल्या पाण्याच्या साहाय्याने हे बारीक वाटलं जाईल। तर इथे मी तेल गरम करून घेतले, त्यामध्ये आपल्याला टाकायचे जिरे, थोडीशी मोहरी आणि कढीपत्ता। हे व्यवस्थित परतून घेऊयात आणि हा जो आपण ठेचा केलाय त्याला आपण तडका देणार आहोत, किंवा या तव्यामध्येच आपण एकदा पुन्हा हा ठेचा व्यवस्थित फिरवून घेऊयात, म्हणजे त्याची आणखीन जास्त चव चांगली येईल। जिरे छान असे तडकलेले आहेत। या स्टेजला आता आपण ही ठेचा टाकून परतून घेऊया। जर तुम्हाला आंबट थोडंसं आवडत असेल तर तुम्ही पूर्ण टोमॅटो टाकू शकता। गॅस बंद करून घेऊयात आणि हे व्यवस्थित मिक्स करूयात। चवीला अगदी खूप छान होणारा असा हा ठेचा आहे, पटकन होणारा। तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत पण खाऊ शकता, किंवा भात वरण जर खात असेल तर त्यामध्ये पण तुम्ही हा ठेचा मिक्स करून खाऊ शकता। इतका असा अप्रतिम असा ठेचा। रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आणि आतापर्यंत जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा। व्यवस्थित मी मिक्स करून घेते। तर इथे आवऱ्याच्या शेंगामधील बिया किंवा पावट्याचा ठेचा तयार आहे। एकदा नक्की करून बघा। रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।